पेशंटला आम्ही घेऊन जातो, त्यांना तिकडे ॲडमिट करतो, हॉस्पिटल कमी करा, लॉग लावूया, विषय संपून टाकू. कणकवलीत काही डॉक्टर हे अजूनही वेळेवर उपलब्ध होत नाहीत आणि ओपीडी सुरू होत नाही अशी परिस्थिती आहे. जर ती पदच भरलेली नसतील, जर इथे डॉक्टरच पूर्ण वेळ नसतील, तर बाकी भौतिक सुविधा इमारती उभारून नेमकं काय साध्य होणार आहे? या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत त्यांचा पगार न झाल्यामुळे जे डॉक्टर्स हे संपूर्णपणे सोडून गेलेले आहेत हे रुग्णालय, आणि त्यामुळे याचा फटका जो आहे तो रुग्णांना बसत आहे. याचाही कुठेतरी विचार शासनाने केला पाहिजे. तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते रुग्ण येत असतात, पण त्यांना अपुऱ्या सोयी सुविधांअभावी जे आहे ते त्यांची ट्रीटमेंट होऊ शकत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कुडाळ हा तालुका सगळ्यात मोठा तालुका आणि तिथे वर्दळ जी आहे जिल्ह्याचं सेंटर मानलं जातं, आणि अशा ठिकाणची ग्रामीण आरोग्य यंत्रणा ही वैद्यकीय अधिकारी नाही, आता डॉक्टर नसल्याने कोलमडलेले पाहायला मिळते. सिंधुदुर्गवासीय हे आरोग्याच्या प्राथमिक गरजापासून वंचित आहेत. या वेगवेगळ्या गोष्टी आता समोर येऊ लागलेल्या आहेत. नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. कोकण सात लाईव्ह नेहमीच कोकणवासियांच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेत आवाज उठवत आलाय. सिंधुदुर्ग जिल्हा स्थापन होऊन 42 वर्ष होऊन देखील आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा कोकण सात लाईव्हनं समोर आणला. या दणक्यानंतर यंत्रणा अलर्ट झाली असून जिल्हावासियांच्या देखील आक्रमक प्रतिक्रिया येऊ लागल्या. दोडामार्गमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचं वास्तव कोकण सात लाईव्हनं पुढे आणलं. अर्ध्याहून अधिक असलेली रिक्त पदं, डॉक्टर, मशिनरींचा अभाव यावर बोट ठेवत आरोग्य यंत्रणेचं पोस्टमार्टम केलं. रिक्त पदं भरण्यात आणि सिंधुदुर्गला आरोग्यदृष्ट्या सक्षम करण्यात कोकणचे लोकप्रतिनिधी का कमी पडतायत असा सवाल आम्ही केला होता. कोकण सात लाईव्हनं आवाज उठवताच आरोग्य क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील याचं कौतुक करत सरकारी यंत्रणेंवर मात्र ताशेरे ओढले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय येथील गैरकारभार, अस्वच्छता, रुग्णांना मिळत नसलेल्या सेवा, रुग्ण गोव्याला रेफर करण्याचं प्रमाण आदी मुद्द्यांवर राष्ट्रवादी पक्षाच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर सुनीता रामानंद यांची भेट घेत त्यांना धारेवर धरले. पाहुयात नेमकं काय घडलं. 15% माणसं भरलेली आहेत. त्यामध्ये देखील कसं झालेलं आहे की चिकित्सा म्हणजे जे क्लिनिकल पेशंटला बघणारे आहेत हे खूपच कमी. म्हणजे आपल्याकडे सर्जरी विभाग आहे हा सक्षम आहे बऱ्याच त्यातल्या. बघा तुम्ही जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं, सांगा कलेक्टर कसं सांगितलं तुम्हाला की ठीक आहे. आणि ऐका ना, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसाठी जे त्यांनी सांगितलं आहे त्याचा मी प्रस्ताव दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना. त्या दरम्यान हे आमचं जे MDDD कडचं आलेलं आहे ते आलेलं आहे ना जी. पण माझं म्हणणं की तुमचं म्हणणं आहे मी ऑर्डर मागतोय की 10 महिन्यापूर्वी आहे. तुम्ही 3 महिन्यापूर्वी आला असाल, पण तुम्ही जर 3 महिन्यापूर्वी आला असाल तर त्याच्यापूर्वीची ऑर्डर इम्प्लिमेंट करणं हे तुमचं काम बरोबर आहे. पण ती एक तर ही 10 महिन्यापूर्वीची ऑर्डर मला माझं म्हणणं आहे तुम्ही असं मला सांगा की बाबा मग या सर्व गोष्टीला जिल्हाधिकारी जबाबदार आहे. मग मी माझं म्हणणं तुम्ही तरी जबाबदारी घेण्याची माझ्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांनी जो म्हणता तो मला कार्यादेश दाखवलेला नाही. ही माझी जबाबदारी आहे. मी त्याबद्दल त्यांना जाब विचारले की माझ्यापर्यंत हे आलेलंच नाही. आम्ही पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मी आलेलो नाही. एवढे दिवस मी आलो नव्हतो. माझ्याकडे पूर्ण माहिती आहे की त्या वॉर्डमध्ये पेशंटचे नातेवाईकच काम करतायत. याच्यात प्रॉब्लेम काय माहितीये का, मी माझं स्पष्ट आहे की तुमचं आणि सिव्हिल सर्जनचे अंतर्गत याच्यामुळे हे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत. सिव्हिल सर्जन आणि मी ह्यांचं आमचं तसं काही नाही आहे. समज सिव्हिल सर्जन इज ऍक्टिंग एमएस हे रुग्णालय माझ्याकडे आलेलं आहे, तर हे जे परसेप्शन केलेलं आहे सर, तर याला काय माझं अनुमोदन नाही आहे. आम्ही दोघेही अतिशय व्यवस्थित कोऑर्डिनेशननं काम करतो. तुम्ही आल्यापासून, तुम्ही ऑगस्ट महिन्यात आला बरोबर, ऑगस्ट महिन्यात आल्यापासून आतापर्यंत 24 तासात मृत्यू झाला आणि एकही कंप्लेंट झाली नाही असं आहे. हो हो, माझ्याकडे कुठलीही रिटर्न कंप्लेंट आलेली त्याच्यामुळे तुम्ही चौकशी कुठली नाही. आधी कंप्लेंट माझ्याकडे अशी तर मी करणारच. ग्रामीण भागातला समजा इथून पेशंट कोल्हापूर आणि गोवा जर रेफर होत असतील तर हे अपयश कोणाचं आहे? मी अधिकारी म्हणून माझ्यापर्यंत सगळा प्रयत्न करत आहे. एवढं मी मॅडम एवढंच सांगा की तुम्हीच सांगा मग हे अपयश आमचं आहे का इथे काम करणाऱ्या शासनाचे पगार देणाऱ्या लोकांचं आहे हे मला तुम्ही सांगा. बघा डॉक्टर आहेत की नाही याच्याशी सर्वसामान्य लोकांना काही केलं. ग्रामीण भागातला माणूस ज्यावेळी येणार आणि त्याचं त्या बाईचं ऑपरेशन इथे नाही झालं ती गोवा कोल्हापूरला पाठवायला लागली,
हे सगळ्यात मोठं अपयश कोणाचं आहे? म्हणजे शासनाचं आहे का? एक अधिकारी म्हणून मी परसू करते आणि मला त्याला यश येत नाही, त्यामुळे हे अपयश मला जर का माणसं भेट नसतील तर आजच्या घडीला हे अपयश माझंच आहे. एक अधिकारी म्हणून मी तेवढ्या व्यवस्थितपणे काम करू शकत नाही की ज्यामुळे मला मनुष्यबळ मिळत नाही. हे मी माझ्यापर्यंतच मर्यादित सांगू शकते. तुम्ही त्या याच्या रजिस्ट्रेशन काउंटरच्या इकडे उभं राहू शकत नाही माणूस. केवळ त्यांची परिस्थिती आज गरीब आहे म्हणून ती लोक तिकडे उभी आहेत. तिकडे आपण उभं राहू शकत नाही. तुम्हाला मी 8 हे बघा स्वच्छतेबाबतचं मी 8 दिवसात तुम्हाला मी सांगितलंय. बघा आम्ही परत येतो, नक्की, तुम्ही सांगा. आणि स्पेशालिस्ट मी सांगू शकत नाही कारण ते माझ्या हातात नाही. जे माझ्या हातात आहे ते मी करते. म्हणजे मी आपल्या ऍडव्हर्टाइजमेंट दिलेले आहे, पर्सनल लेवलला सगळ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. इव्हन मला कुणी इन्व्हिटेशन द्यायला आलं पुढाचे वगैरे डॉक्टर लग्नाच्या मुलाचं तर त्यांना म्हणते की तुमच्या मुलांना मुलींना आमच्याकडे का काम करायला सांगते. इथपर्यंत माझे प्रयत्न चालू आहेत. यानंतर अमित सामंत यांनी कोकणसात लाईव्हशी संवाद साधला. याबाबत अमित सामंत काय म्हणाले आहेत पाहूया. गेले अनेक दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेबाबत अनेक तक्रारी आमच्याकडे येत होत्या आणि त्याची खरंच शहानिशा करण्याची गरज होती. कारण डेथ झालेले होते, 2 डेथ झाले आहेत जिल्ह्यात. एक आदिवासी मुलगा हकनाक मेलेला आहे याच्यात. त्याच्यानंतर एक ऑपरेशन सुद्धा अनिश्चित कालावधीसाठी पुढे गेलं. पेशंटची अत्यंत हाल होत आहेत. अशा अनेक तक्रारी माझ्याकडे प्राप्त झालेल्या होत्या आणि त्याच्याच अनुषंगाने आज आम्ही इथे हॉस्पिटलला सहज एक आकस्मिक भेट द्यायला आलो. त्यावेळी आपण सगळेजण इथे साक्षीदार आहातच. खूप वाईट परिस्थिती आपण इकडे बघितली. इथे ज्या डीन आहेत मॅडम सुनीता रामानंद, त्यांनी आपल्या परीने उत्तरं द्यायचा खूप प्रयत्न केला. त्यांच्या उत्तरं देण्याच्या प्रयत्नाला मी दाद देतो, पण ती उत्तरं अत्यंत खोटी होती हे मला नक्की पटलेलं आहे. कारण याच्यात ते ज्या सांगतायत शेवटी त्या एका जिल्ह्याच्या डीन आहेत, प्रमुख आहेत, त्यांनी जबाबदारी घेणं अपेक्षित आहे. त्यांच्याकडून आम्हाला जबाबदारीची अपेक्षा होती. ती अपेक्षा कुठे पार होताना दिसली नाही आणि त्यांचं असंच सगळं म्हणणं आहे की याला शासन मला अजूनपर्यंत काही देत नाही, म्हणजे डॉक्टर्स वगैरे सगळं शासनाने दिले पाहिजेत तरच मी कारभार करू शकते. माझ्या माहितीप्रमाणे रुग्णालयाची जी अवस्था बिकट झालेली आहे ती अवस्था बिकट होण्याचं संपूर्ण कारणीभूत डीन मॅडमच आहेत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे जे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आहेत ते सुद्धा याला तेवढेच जबाबदार आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण त्यांचं इथे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेविषयी कसलंही देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र दिसतोय, त्यांना सिंधुदुर्ग जिल्हा दिसत नाही आहे. जर तसं असतं तर त्यांनी डॉक्टरांच्या नेमणुका त्वरित तिकडे केल्या असत्या. डॉक्टर राहत नाही हा इथल्या शासनाचा प्रश्न आहे. इथे अजूनही डिलिव्हरी होत नाही आहेत. त्याचं कारण सुद्धा ते व्यवस्थित सांगू शकल्या नाहीत. त्यांनी प्रत्येक वेळी असंच सांगितलं की गोवा आणि कोल्हापूरला पेशंट रेफर केले जातील. मग माझा असा सवाल आहे त्यांना, मग हे सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय हे कायमस्वरूपी का बंद करत नाही? एवढा शासनाचा पैसा आपण का इथे खर्च करतोय हे सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. जर तुमच्याकडे डॉक्टर येणारच नसतील भविष्यात तर मग हे जिल्हा रुग्णालय चालू ठेवून तुम्हाला उपयोग काय? सर्वसामान्य लोक कुठेतरी आशेने इकडे येतात आणि त्यांच्या याला जर हरताळ फासला जात असेल तर कुठेतरी हे जिल्हा रुग्णालयच बंद व्हायला पाहिजे. याचं संपूर्ण अपयश हे सध्याच्या सरकारचं आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांचं आहे आणि त्याच्यात त्वरित त्यांनी सुधारणा करावी अशी आमची मागणी आहे. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सध्याचे शालेय शिक्षण मंत्री इथं सिंधुदुर्गचेच आहेत, दीपक केसरकर, आणि त्यांच्याच शासनाचेच एक प्रतिनिधी सांगते की इथली शिक्षण व्यवस्था अत्यंत खालवलेली आहे. हे मी सांगत नाहीये, हे त्यांच्या इथल्या वैद्यकीय मेडिकल कॉलेजच्या डीनच सांगतायत की मग याच्यापेक्षा या शासनाचं दुसरं अपयश काय असू शकतं? जर 8 दिवसात आता त्यांनी सांगितलंय की इथे आम्ही सफाई कर्मचारी वगैरे सगळं नेमू, 8 दिवसाचे 15 दिवस आपण त्यांना देऊ, नाहीतर आम्ही या डीनच्या ऑफिसलाच टाळा ठोकणार असं माझा स्पष्ट इशारा आहे. आरोग्याच्या या अनास्थेबाबत अमित सामंत आक्रमक झालेले पाहायला मिळाले. 15 दिवसात ही परिस्थिती बदलली नाही तर डीनच्या कार्यालयालाच टाळ ठोकणार असा इशारा अमित सामंतांनी दिलाय. अमित सामंत यांनी यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर सुनीता रामानंद यांच्यावर आरोप केलेत. या परिस्थितीला डॉक्टर सुनीता रामानंद यांना जबाबदार धरलाय. या आरोपांवर बोलताना डीन काय म्हणाले आहेत पाहूया. या भेटीच्या दरम्यान मान्यवरांनी काही गोष्टींच्या बाबत चर्चा केली. त्या अशा की रुग्णालयामध्ये
होणारी स्वच्छता याबाबत काय उपाययोजना केलेल्या आहेत किंवा याबाबत जे स्पेशालिस्ट डॉक्टर्स आहेत त्यांची काय सद्यस्थिती आहे याबाबत त्यांनी विचारणा केली. तर त्याप्रमाणे त्यांना सर्व सविस्तर माहिती मी दिलेली आहे. जी मी माहिती दिलेली आहे याबाबत त्यांनी मला असं सांगण्यात मी त्यांना सांगितलेलं आहे की एकतर आपल्याकडे सध्या जे मनुष्यबळ पुरवलं जाईल त्याची जी प्रक्रिया सुरू आहे तर ती प्रक्रिया एक आठवड्याभर ते 10 दिवसामध्ये होऊन जाईल आणि त्या अनुषंगानं आपल्याला मनुष्यबळ उपलब्ध झाल्यावर आपल्या रुग्णालयातील जी स्वच्छता आहे ती अजूनही आपण चांगल्या पद्धतीनं त्याची सेवा देऊ शकू हे मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि हे त्यांनी मंजूर म्हणजे हे त्यांनी यावर त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे की अजून एक 10-15 दिवसांनी ते त्याचा पुन्हा आढावा घेतील. यांनी बाहेर काय सांगितलं याबाबतची मला काहीच कल्पना नाही आहे कारण मी तिथे उपस्थित नव्हते. परंतु मी या खोलीमध्ये आमच्या बैठकीच्या दरम्यान त्यांना जे सांगितलेलं आहे तर त्यावरती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला प्रतिक्रिया दिलेली. जेव्हा आवश्यकता असेल अत्यावश्यक असेल तर अजूनही आम्ही सध्या हे नवीन वैद्यकीय महाविद्यालय आहे हे पूर्ण सक्षमतेनं काम ह्याचं सुरू होण्यासाठी थोडासा प्रत्येक प्रक्रियेला एक ठराविक कालावधी द्यावा लागतो तो तेवढा द्यावा लागेल आणि जेव्हा हे सक्षमपणे पूर्ण सक्षमपणे सुरू होईल त्यावेळेला कदाचित आपल्याला रेफर करायची वेळ भासणार नाही. परंतु रुग्णांचं हित लक्षात घेऊन योग्य तो डिसिजन आमचे तज्ज्ञ डॉक्टर घेतात. कोकण 7 लाईव्हशी बोलताना डीन रामानंद यांनी अमित सामंत यांच्या आरोपांचं खंडन केलंय तर सर्व अपयशाचं खापर मात्र शासनावर फोडलंय. डीन डॉक्टर सुनीता रामानंद यांच्या प्रतिक्रियेवर खासदार विनायक राऊत यांच्याशी आमचे कुडाळ प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी संवाद साधला. यावर बोलताना खासदार विनायक राऊत काय म्हणाले आहेत ते देखील पाहूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नानं आणि तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नानंतर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं. मात्र आता त्या शासकीय वैद्यकीय जे महाविद्यालय त्याची गंभीर अवस्था पाहायला मिळते. आपल्यासोबत यासाठी चर्चा करण्यासाठी खासदार विनायक राऊत आहेत. सर, या ठिकाणी जे आपल्या प्रयत्नानं जे हॉस्पिटल तयार झालं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं आजच्या परिस्थितीला त्या ठिकाणी प्रसूतीसुद्धा ह्या परजिल्ह्यात होत आहेत परराज्यात होत आहेत. कसं पाहता एकंदरीत या आरोग्याच्या प्रश्नाकडे? दुर्दैवाने मागच्या 2-3 महिन्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता ज्या आहेत त्यांच्या आडमोठेपणाच्या वागणुकीच्या बऱ्याच तक्रारी आलेल्या आहेत. मागच्या महिन्यात पुन्हा एकदा मी जाऊन बैठक केली होती पण तरीसुद्धा काही सुधारणा झाली असं वाटत नाही. पण आणि कालसुद्धा परवा 2 दिवस ह्या जिल्ह्यातून पुन्हा एकदा बांबोळी फेरे वाढलेले आहेत, कोल्हापूर फेरे वाढलेले आहेत रुग्णांचे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीनच असतील. आणि पुन्हा एकदा मी त्यांच्याशी बोलून नसेल तर शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून त्यांची ताबडतोब बदली करा अशी मागणी करावीच लागणार. सर, या ठिकाणी आज राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत शरद पवार गटाचे त्यांनी आज भेट घेतली आणि एकंदरीत हा सगळा जो गलथान कारभार सुरू आहे त्याचा आढावा घेतला. मात्र या ठिकाणी ज्या अधिष्ठाता डीन आहेत सुनीता रामानंद यांच्याकडनं साजेशी जी उत्तरं होती ती देण्यात आली नाही आहेत आणि 8 दिवसाचा जो वेळ आहे तो त्यांच्याकडे मागितला अधिष्ठाताने. नाहीतर या कालावधीत जर आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा हॉस्पिटलची जी अवस्था आहे ती पूर्ण झाली नाही तर टाळं ठोकण्याचा जो इशारा आहे तो राष्ट्रवादीने दिलेला आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय? नाही, अमित सामान्याने भूमिका जी घेतली तशी अनेकांची तशीच म्हणणं आहे आणि त्यामुळे खास करून मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की पेशंटला जो एनिमा लागतो तो एनिमासुद्धा त्यांना बाहेरून आणायला सांगत होते. आता त्यामुळे सातत्याने तक्रारी वाढत चाललेल्या आहेत. दुर्दैवाने त्यावेळेला म्हणजे सुदैवाने त्यावेळेला मुख्यमंत्री किंवा आरोग्यमंत्री या राज्याचे ज्या आत्मीयतेने इकडे लक्ष देत होते, दुर्दैवाने आत्ताच्या शासनातील वरिष्ठ मंत्री किंवा अधिकारी मात्र यांचं जाणून बुजून सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अवहेलना करण्याचा प्रयत्न होतोय कोणाच्या तरी सांगण्यानुसार. कारण हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आल्यानंतर काही खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या पोटावर पाय आलेले आहेत असं आहे किंवा तिथे आणि त्यांच्या सांगण्यानुसार की काय ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अशी दुरावस्था करण्याचं ठेका संबंधित काही अधिकाऱ्यांनी घेतला आहे का त्याचा आम्ही शोध घेतो. परंतु हे आम्ही पसू देणार नाही. अमित आणि इतरांनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत खासदार विनायक राऊत होते.
जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे त्या संदर्भात जी भूमिका आहे ती त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे आणि इतर राजकीय पक्षांची जी भूमिका आहे त्याला माझं समर्थन आहे अशी भूमिका कोकण सातशी बोलताना खासदार विनायक राऊत यांनी मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कुडाळ. आता खासदारांनी डीन यांच्यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या भूमिका आडमुठी असल्याचं ते म्हणाले आहेत. खासदार विनायक राऊत यांच्यासह आता इतरही लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. सिंधुदुर्गच्या या दयनीय आरोग्य व्यवस्थेला जबाबदार कोण असा प्रश्न कोकणसाद लाईव्हनं उपस्थित केला होता. यावर बोलताना आलटून पालटून सत्तेत असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आता एकमेकांकडे बोटं दाखवायला सुरुवात केली आहे. तसंच ही परिस्थिती बदलण्यासाठी पुढाकारही घेऊ असं आश्वासनही दिलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्याची परिस्थिती ही कित्येक वर्ष म्हणजे 2014च्या नंतर माझ्या अनुभवाप्रमाणे ती चिंतेचीत राहिलेली आहे. डॉक्टर कमतरता असणं हे मी माझ्या प्रत्येक अधिवेशनामध्ये विचारलेला प्रश्न आहे, तो आत्ताचा प्रश्न नाही. म्हणून येणाऱ्या अधिवेशनामध्ये आमचं सरकार असलं तरी सिंधुदुर्गाच्या आरोग्याच्या व्यवस्थेबद्दल मी स्वतः विधिमंडळामध्ये आरोग्य मंत्र्याला ह्याचा प्रश्न विचारणार. मला त्यांना विचारायचं आहे की बाबा सिंधुदुर्गाची आरोग्य व्यवस्था तुम्हाला ICU मध्ये ठेवायची आहे का आणि बाहेर काढण्यासाठी काय सरकार म्हणून तुम्ही उपाययोजना करणार, याचा जाब मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये माझं सरकार असलं तरी विचारणार. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सुधारण्याचा करोनाच्या कालावधीनंतर मोठा प्रयत्न उद्धवजी ठाकरे असतील, मी असू देत, विनायक राऊत असू देत, तत्कालीन पालकमंत्री असतील, याच्या सातत्याने पाठपुरावा आम्ही केला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करोनाच्या कालावधीमध्ये अनेक रुग्णांना चांगली सेवा देण्याचा आणि अनेक रुग्णांनी करोनाच्या कालावधीमध्ये खाजगी हॉस्पिटल जाता सरकारी हॉस्पिटलमध्ये सेवा देण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी पण झाला. आणि त्यानंतर मात्र आपण पाहिलं की महिला हॉस्पिटल हे करोनाच्या कालावधीमध्ये करोनाच्या असलेल्या फंडातनं वेगवेगळ्या योजनातनं ते महिला हॉस्पिटल आपण सुरू केलं. आज महिला हॉस्पिटलमध्ये रिक्त पदं असतील, ती पदं आपण कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरली. अशा अनेक अडचणी आज महिला हॉस्पिटल यशस्वीरित्या सुरू आहे. परंतु जिल्ह्यात असलेलं आपण शासकीय मेडिकल कॉलेज आणि जिल्ह्यातील जे जिल्हा हे आहे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये मात्र अनेक प्रकारच्या अडचणी या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. आणि त्यामध्ये आरोग्यमंत्र्यांनी तर या जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आरोग्य यंत्रणेचा कधीच आढावा घेतला नाही. आणि आम्ही अनेक वेळा मी लेखी पत्र दिलेली आहेत, त्याची पत्राची कॉपीसुद्धा आपल्याकडे असेल, परंतु त्यांनी बैठक ठेवण्याची वेळसुद्धा दिली नाही. त्याचबरोबर इतर जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा आरोग्यमंत्र्यांकडे कधी वेळ मागितली नाही, बैठक घेतली नाही. आणि ज्याची रिक्त पदं आहेत, काही पदं ही रिक्त आहेत की ज्याची भरती प्रक्रिया सुरू नसल्यामुळे रिक्त आहेत. काही पदं ही तिथले अधिकारी रजेवर गेले आहेत त्यामुळे ती पदं रिक्त दिसत आहेत. काही पदं ही कंत्राटी पद्धतीची आहेत परंतु त्यांचं पेमेंट मिळालं नाही त्यामुळे ते त्या ठिकाणी आहेत. अशामुळे पदं रिक्त असल्यामुळे आज आपण बघितलं की औषधाचा जो तुटवडा आहे, औषधाचा तुटवडा, यंत्रसामग्री आम्ही वेगळ्या फंडातून देत असतो. आता करोनाच्या वेळी ऑक्सिजन प्लॅन्ट आपण केला, सगळीकडे CT स्कॅन बसवले. परंतु हे सगळं असताना आज जिल्हा शासकीय मेडिकल कॉलेज त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला दुर्दैवाने सांगायची वेळ आली की या ठिकाणी औषध खरेदीसाठी अजून हेडच निर्माण झाला नाही. त्यामुळे औषध खरेदी होत नाहीत. ही औषध खरेदी जिल्हा नियोजनमध्ये आम्ही एकदा दौरा केला होता, त्यानंतर पालकमंत्र्यांना आम्ही विनंती केली होती. पालकमंत्र्यांनी नंतर ते जिल्हा नियोजनमध्ये देण्याचं मान्य केलं आणि सातत्याने पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनीसुद्धा त्या हॉस्पिटलच्या शासकीय मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये बैठका घेतल्या पाहिजेत. परंतु त्यांना या बैठका न घेण्यापेक्षा त्यांना निवडणुकीच्या राजकारणामध्ये करण्यामध्ये वेळ आहे आणि त्यामुळे ते आरोग्य व्यवस्थेकडे हेळसाळ करतात हे आता लोकांना कळून चुकलं. लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या. वैभव नाईक यांनी पालकमंत्र्यांकडे बोट दाखवलाय तर दुसरीकडे नितेश राणेंनी सत्तेत असलो तरी अधिवेशनात याबाबत आवाज उठवणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे सिंधुदुर्ग वासियांच्या अपेक्षा उंचावल्या. लोकप्रतिनिधींबरोबर आता रिक्त पद आणि आरोग्य यंत्रणेच्या दैनेबाबत आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. रिक्त पद प्राधान्यानं भरणं आवश्यक आहे, तरच आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग सक्षम होईल. त्यासाठी गोवा राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात शासकीय आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना डिग्री प्राप्त केल्यानंतर किमान 1 वर्ष शासकीय रुग्णालयात सेवा देणं बंधनकारक करणं आवश्यक आहे, अशी मागणी युवा रक्तदाता संघटनेकडून महाराष्ट्र सरकारकडे करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेच्या संदर्भात जे कोकण साधने आज पाऊल उचललेलं आहे
आणि ज्या आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भेडसावत असणाऱ्या आरोग्य यंत्रणाच्या ज्या समस्या आहेत त्या आज कोकण साथ लाईव्हने आज संपूर्ण समोर आणलेल्या आहेत, सगळ्या जगाच्या समोर आणलेल्या आहेत. तर त्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबतीत आम्ही गेली कित्येक वर्ष 5 वर्ष तरी जवळपास ह्याच्या मागे आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही मंत्र्यांच्या दरबारी म्हणा, मग त्याच्यामध्ये आरोग्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आपले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील, या सर्वांच्या समोर आम्ही आमच्या समस्या मांडत आहेत. पण त्या समस्या सोडवण्यासाठी भरपूर काळ लागत आहे. आता गेली 5 वर्ष झाली अजूनही आपली आरोग्य यंत्रणा ही पूर्णपणे व्हेंटिलेटरवरच आहे. तर ती त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जितकी रिक्त पदं आहेत ती पदं सर्व भरली गेली पाहिजेत. ज्यावेळी ही पदं भरली जातील त्याचवेळी आपली आरोग्य यंत्रणा सुरळीतपणे सुरू राहील. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे ते म्हणजे रिक्त पदं भरणे. आणि ज्या ज्या ठिकाणी जेवढी रिक्त पदं आहेत त्यातली निदान 5-5 पदं जरी भरली तरी आपली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सुरळीतपणे चालू राहील. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत किंवा आपली जी प्रायव्हेट हॉस्पिटल मेडिकल कॉलेज आहेत तर त्या ठिकाणी जे विद्यार्थी शिकत आहेत किंवा 3 वर्षाहून 4 वर्षाहून जी त्यांना इंटर्नशिप करण्यासाठी जे कंपल्सन केलं जातं, ज्याप्रमाणे गोवा मेडिकल कॉलेजमध्ये ज्यावेळी त्यांची ॲडमिशन होते त्याचवेळी त्यांचा बॉन्ड केला जातो की तुमची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही कमीत कमी 1 वर्ष तरी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करावी. आणि आपले जे शासकीय रुग्णालय असतील किंवा PHC असतील, ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा किंवा शासकीय ज्या आपल्या आरोग्य यंत्रणा आहेत त्या ठिकाणी सर्व आपले जे विद्यार्थी असतील त्यांनी आपली प्रॅक्टिस करावी. जेणेकरून 1 वर्ष जर स्टेप बाय स्टेप जर वर्षानुवर्ष जर एक बॅच जर त्या ठिकाणी येऊन जर प्रॅक्टिस करत राहिली तर त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून चांगला अनुभव मिळेल, प्रॅक्टिस होईल त्यांची. त्याचप्रमाणे आपलं जी स्टाफची जी कमतरता भासते ती कमतरता पूर्णपणे म्हणजे कमतरता कमी होऊन पूर्णपणे आपला जो स्टाफ आहे त्यांना बऱ्यापैकी हेल्प होईल. जसा आज गोवा मेडिकल कॉलेजने जो निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय आज आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घ्यावा जेणेकरून आपली आरोग्य यंत्रणा सुरळीतपणे चालू राहील. जे विद्यार्थी पासआउट होऊन बाहेर पडत आहेत त्यांना कमीत कमी 1 वर्ष तरी आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांनी आपली सेवा द्यावी जेणेकरून त्यांचा त्याच्यातून सराव होईल व आपली कमतरतेचा जो भाग आहे तो कमी होऊन जाईल. आणि याचसाठी आम्ही आज हे जे विद्यार्थी आहेत यांनी आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये येऊन आपली सेवा देण्यासाठी आज आम्ही आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर, तसेच विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडे आम्ही लेखी निवेदन देऊन या विद्यार्थ्यांना आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये सेवा देण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी महत्त्वपूर्ण अशी मागणी आता शासनाकडे केली आहे. कोकण साथ लाईव्हनं या प्रश्नाकडे लक्ष वेधताच दिवसभर या प्रतिक्रिया उमटतात. याचा आढावा घेतला आमचे कुडाळ प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी. प्रसाद, लोकप्रतिनिधी आता आक्रमक झालेले आहेत. अमित सामंतांनी वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीन यांना धारेवर धरलं. काय परिस्थिती होती एकंदरीत दिवसभर? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे आणि याचाच आढावा कोकण साथ लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला गेला असता तब्बल 40% अधिक जी पदं आहेत ती आरोग्य यंत्रणेत रिक्त असल्याचं समोर आलं आणि याचमुळे आरोग्य यंत्रणेवर ताण वाढला असल्याचंही समोर आलं. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रसूत्या असतील, त्यांची आरोग्यासंदर्भातले जे प्रश्न असतील यासाठी गोवा राज्य असेल किंवा कोल्हापूर CPR असेल यामध्ये जे आहे ते रुग्णांना रेफर करण्याची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. आरोग्य जे जिल्हा रुग्णालय आहे म्हणजे सद्यस्थितीचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे या ठिकाणी स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तोही गंभीर आहे आणि याच पार्श्वभूमीवर कोकण साथ लाईव्हने आवाज उठवल्यानंतर सर्व राजकीय पक्ष असतील ते या संदर्भात आढावा घेण्यासाठी एकत्र आले होते आणि आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमित सामंत जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांनी जिल्हा रुग्णालयाच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता ज्या आहेत सुनीता रामानंद यांची भेट घेतली. त्यांच्याशी तब्बल 1.5 तासाहून अधिक चर्चा केली. मात्र त्यांनी दिलेल्या उत्तराने अमित सामंत जे आहेत ते समाधानी झालेले नाहीत. त्यांनी 8 दिवसाचं अल्टिमेटम जे आहे ते सुनीता रामानंद यांना दिलेलं आहे आणि जर 8 दिवसामध्ये रुग्णांची जी सेवा आहे किंवा स्वच्छतेचा जो प्रश्न आहे याबाबत आपण जर गंभीर दखल घेतली नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला टाळं ठोकण्याचा जो इशारा आहे तो जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिलेला आहे. तर दुसरीकडेच पाहायला गेला तर आरोग्याबाबत सामाजिक कार्य करणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत
ते समोर आलेले आहेत आणि त्यांनी याबाबत आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. आणि या सर्व प्रकारानंतर पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी आरोग्य व्यवस्था जी आहे ती व्हेंटिलेटरवर आहे ती सुधारेल का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रसाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. एकंदरीत कोकणसात लाईव्हनं आवाज उठवताच आरोग्य यंत्रणा जागी झालेली पाहायला मिळते. ज्या पद्धतीनं दोडामार्गात सर्व पक्षी आरोग्यासाठी एकवटले, तसंच आता जिल्हा पातळीवर सर्व पक्षांनी एकत्र येणं आवश्यक आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप न करता जिल्ह्याची डळमळीत झालेली आरोग्य यंत्रणा सुदृढ होण्यासाठी एकत्र प्रयत्न व्हावेत अशी मागणी आता सर्वसामान्यांमधून होते. त्यामुळे लोकप्रतिनिधी यासाठी काय प्रयत्न करतात याकडे आता सिंधुदुर्ग वासियांचं लक्ष वेधलंय. मात्र जोपर्यंत सिंधुदुर्गची आरोग्य व्यवस्था मजबूत होत नाही तोपर्यंत कोकणसाद लाईव्ह याचा पाठपुरावा करेल हे निश्चित. आता इथंच थांबतोय. तुम्ही पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.